नवाबी चिकन करणार आहे. त्यासाठी इथे कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. नवाबी चिकन करण्यासाठी इथे मी मीडियम साईजचे 5 कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत. आता हे मी कांदे तळून घेणार आहे. तेल गरम झालं आहे. आता त्यामध्ये हे कांदे टाकत आहे. हे कांदे मी चांगले ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहे. कांदे तळून घेण्यासाठी गॅस मी मोठाच ठेवलेला आहे आणि हे मध्ये मध्ये सारखं हलवत तळायचे आहेत. कांदा पण लालसर झालेला आहे. हे नवाबी चिकनसाठी मी हा कांदा तळून घेत आहे. आता हा मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे. तळलेला कांदा मी प्लेटमध्ये काढून घेतला आहे. नवाबी चिकनसाठी मी आता ग्रेव्ही तयार करत आहे. त्यासाठी हे 15 ते 20 मी काजू घेतलेले आहे. एक इलायची घेतलेली आहे. तुम्हाला जर इलायची जास्त आवडत असेल तर तुम्ही 4-5 पण टाकू शकता. 2 वाट्या मी असं छोट्या म्हणजे 2 मोठे चमचे होतील एवढा तळलेला कांदा घेतला आहे. असे 2 वाट्या हे कांदे तळलेले आहे. 2 चमचे हे डेसिकेटेड कोकोनट आहे. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही सुके खोबरे सुद्धा बारीक करून घेऊ शकता. हे सर्व मिश्रण मी वाटून घेणार आहे. वाटण्यासाठी इथे मी 2 छोटे वाट्या दूध घेतलेलं आहे. हे साधं दूध आहे. हे सर्व मिश्रण मी वाटून घेणार आहे. वाटून घेतलेलं आहे. 1/2 किलो चिकन घेतलेलं आहे आणि बोनलेस चिकन आहे. हा मीडियम साईजचे मी असे तुकडे करून घेतलेले आहे. मी मसाले टाकत आहे. इथे 1 टीस्पून मोठा मी जिरे पावडर घेतलेले आहे. 1 टीस्पून हळद, 2 टीस्पून घरगुती लाल तिखट, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून चिकन मसाला, 1 टीस्पून आले लसूण पेस्ट, काजू, कांदा, खोबरं आणि इलायची ह्याचं मिश्रण वाटलेलं घेतलं आहे. इथे एक मोठी वाटी भरून दही घेतलेलं आहे. 1 टीस्पून मीठ हे चवीप्रमाणे घेतलेलं आहे. 1 टीस्पून मी काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे. हे जे आपण कांदा तळून घेतलेलं तेल होतं ते मी 2 वाटी टाकत आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनच्या मिश्रणाला सगळे मसाले मी लावून घेतलेले आहेत. आता यामध्ये अर्धी वाटी हे मिक्सरचं भांडं धुवून मी पाणी घेतलेलं आहे. याच्यात मी टाकून घेत आहे आणि हे पण सगळं मिक्स करून घेत आहे. सगळं मिश्रण मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मसाले हे मी माझ्या टेस्टप्रमाणे टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गॅसवर मी कढाई ठेवली आहे. ज्याच्यामध्ये मी कांदा तळला त्याच कढईमध्ये मी आता हे चिकनचं मिश्रण टाकून घेत आहे आणि हे मीडियम फ्लेमवर मी पूर्ण शिजू देणार आहे. याच्यामध्ये बिलकुल पाणी टाकणार नाही आहे. आता ह्या एवढ्या पाण्यातच हे चिकन शिजवून घ्यायचं आहे आणि हे बोनलेस चिकन असल्यामुळे लवकर शिजतं. बोनवालं चिकन शिजायला वेळ लागतो म्हणून तुम्ही त्याच्यावर झाकण ठेवू शकता. आता हे बोनलेस असल्यामुळे मी याच्यावर झाकण ठेवत नाही. हे फक्त असं जरा मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. गॅस स्लो करायचा आहे आणि स्लो गॅसवर हे 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. हे चिकन मी स्लो गॅसवर 15 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. आता चिकन पण बघा शिजलेलं आहे. हे बघा सहजासहजी तुटत आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकत आहे. आता हे सर्व मी मिक्स करून घेत आहे. चिकनची ग्रेव्ही पण बघा दाटसर झालेली आहे. नवाबी चिकन तयार आहे. हे नवाबी चिकन तयार आहे. हे बघा आणि ग्रेव्ही पण मस्त झालेली आहे. तुम्हीही अशा प्रकारे नवाबी चिकन बनवून बघा.